वर्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील सेवानिवृत्त ऐच्छिक सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची बँकेतील पगाराची हक्काची असलेली संपूर्ण रक्कम तात्काळ स्वरूपात मिळण्याबाबत वर्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील सेवानिवृत्त ऐच्छिक सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे वार्षिक वेतनवाढ आणि महागाई भत्ता रोखलेल्या दिनांकापासून थकबाकीसह मिळण्याबाबत या मागण्या घेऊन प्रदीप शेटे, किसन देवासी, रवींद्र लोखंडे, पुरुषोत्तम साठे, नरेंद्र मांडवकर यांनी आपलं शिष्टमंडळ घेऊन आज विधानभवन येथे सहकार मंत्री अतुल सावे यांच्याशी चर्चा करून आपल्या मागण्या त्यांनी सविस्तर सांगितल्या. सहकार मंत्री अतुल सावे यांनी शिष्टमंडळाला आश्वासन दिले की तुमच्या ज्या पण मागण्या आहेत त्या 3 दिवसात निकालात लावल्या जातील असे वर्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील कर्मचाऱ्यांच्या शिष्टमंडळाला सांगितले. एबी न्यूज मराठीसाठी सुशील पांडेसोबत देवेंद्र मुरकुटे, नागपूर. प्रदीप शेटे काय झालं? आम्ही आमचे जे बँकेमध्ये पैसे आहेत, जे आमच्या हक्काचे पैसे आहेत, ते बँकेने अनुभव दिले आहेत, ते मागणी करता आणि आमचे इन्क्रीमेंट आणि डीए ती मागणी करता आम्ही अतुल सावे साहेबांकडे आलो आणि सकारात्मक चर्चा झाली. आम्हाला देवेंद्रजी फुलंदे साहेबांनी या बँकेला 161 कोटी दिले, त्यानंतर 91 कोटी आम्हाला होम ट्रेडची मिळाली, असे 352 कोटी आम्हाला मिळाले. तरी पण बँकेची आर्थिक परिस्थिती ठीक नाही असं कारण सांगून बँकेचं व्यवस्थापन आम्हाला आमचे हक्काचे पैसे देत नाही. गेल्या 5-7 वर्षापासून हा प्रकार सुरू आहे, त्याच्यामुळं सेवानिवृत्त आणि ऐच्छिक सेवानिवृत्त कर्मचारी अगदी त्रस्त झालेले आहेत. त्याची मागणी आम्ही सरकारकडे वारंवार केली, पण यावेळेला सहकार मंत्री श्री अतुल सावे साहेबांनी दखल घेतली आणि याच्यावर त्वरित कारवाई करावी, 3 दिवसामध्ये निकाल लावावा याचे असे सक्त आदेश दिले. अन्यथा 20 महिने तुम्हाला पोलीसमध्ये देऊन टाकीन अशी धक्की त्यांनी दिली. कारण जो काही प्रकार घडला बँकेमध्ये हा सावकारीचा प्रकार घडला. सावकार ज्याप्रमाणे आपल्या वशिलाशी वागतो त्या पद्धतीनं त्या बँकेमध्ये काम झालं, त्याच्यामुळे ते चिडले आणि त्यांनी सक्त आदेश दिले की लवकरात लवकर याचा निर्णय लावावा. आणि आम्हाला या निर्णयाचं अत्यंत समाधान झालेलं आहे. आम्ही आमचा प्रश्न असाच निकाली लागेल अशी आम्हाला आशा. हे होते प्रदीपजी शेटे, आपल्यासोबत चर्चा केली कॅमेरामन सुशील पांडेसोबत, एबी न्यूज. आवाज पाहून घ्या, आवाज पाहून घ्या त्यांना.